जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. राज्यात सध्या दुष्काळाचे सावट पसरले असल्याने सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेत दुष्काळमुक्तसाठी पाणी फाउंडेशन संस्थेतर्फे श्रमदानाच्या माध्यमातून पाणी अडवून दुष्काळ मुक्ततेसाठी पुढाकार घेतला आहे. यात शहादा तालुक्यातील गावांमध्ये ठिकठिकाणी पाणी फाउंडेशन आयोजित सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा सुरू असून त्यासाठी प्रशिक्षण दिले जात आहे. याच पार्श्वभूमीवर गेल्या वर्षी बामखेडा या गावाने देखील सहभाग नोंदवून पाणी फाउंडेशन कार्यक्रमात सहभाग नोंदवला होता. तसेच ग्रामस्थांनी देखील मोठ्या हिरिरीने भाग घेत यात श्रमदान केले होते. त्या अनुषंगाने या वर्षीही गावातील 6 तरुणांना 4 दिवसीय प्रशिक्षणासाठी नंदुरबार तालुक्यातील दहिंदुले येथे आज सरपंच लीना मनोज चौधरी व ग्रामस्थांनी हिरवा झेंडा दाखवत व प्रशिक्षणार्थींचे पाय धुवून प्रशिक्षणासाठी रवाना करण्यात आले. दरम्यान या वर्षी बामखेडा गावात मोठ्या उत्साहात या कार्यक्रमात सहभागाचा नवा जोश दिसून आला आहे. रवींद्र गवळे, पाटील लॉयन न्यूज, बामखेडा. एकच क्रांती, एकच क्रांती, एकच क्रांती. आपले लोकप्रिय आमिर खान यांनी पाणी फाउंडेशन या संस्थेमार्फत सर्वत्र पाण्याविषयी मोलाचे सहकार्य करत आहात. बामखेडा गावाने नंदुरबार जिल्ह्यातील तालुका शहादा येथील बामखेडा तत या गावाने गेल्या वर्षी सरपंच सौ लीना मनोज चौधरी व सर्वत्र ग्रामस्थ यांनी गेल्या वर्षी पाणी फाउंडेशन या कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि हिरीनिरीने काम केलं. तरी या नवीन वर्षात सुद्धा देखील 6 प्रशिक्षणार्थी 4 दिवसासाठी प्रशिक्षणासाठी नंदुरबार तालुक्यातील दहिंदुले येथील प्रशिक्षणासाठी गेलेत. त्या प्रशिक्षणार्थ्यांना सरपंच सौ लीना मनोज चौधरी यांनी हिरवा झेंडा दाखवून त्यांना प्रशिक्षणासाठी रवाना केलं आणि हे प्रशिक्षणार्थी आपले प्रशिक्षण घेऊन बामखेडा गावास नवीन जोश निर्माण करून पाणी फाउंडेशनमध्ये मोठ्या हिरीमिरीने काम करतील.